सासवड जवळ विहिरीत रिक्षा पलटी होऊन 9 दाम्पत्यासह एका युवतीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. याबाबतीत सासवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वडगाव धाहिरे येथील 9 दाम्पत्य आणि त्यांचे नातेवाईक हे रिक्षा क्रमांक MH12QE7760 मंगळवारी जेजुरी येथे देवदर्शनासाठी गेले होते. रात्री जेजुरी येथून घरी परतत असताना सासवड शहरानजीकच्या गोटेमळा परिसरात रिक्षाचे ब्रेक फेल झाल्याने चालक आदित्य घोलप वय 22 धाहिरी पुणे याचे नियंत्रण सुटले आणि रिक्षा महामार्गालगतच्या खोल विहिरीत कोसळली. रात्री अंधारात ही रिक्षा निर्जन ठिकाणी कोसळून रिक्षातील सर्वजण खोल विहिरीत पाण्यात पडले. आज सकाळी महामार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकाला आरडाओरडा आणि बचावासाठीचा आवाज ऐकू आल्याने हा अपघात झाल्याचे लक्षात येताच या ठिकाणी सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस दाखल झाले आणि बचाव कार्याला सुरुवात झाली. या दुर्घटनेत रिक्षा चालक आदित्य घोलप आणि शीतल शेलार वय 35 हे बचावले असून त्यांना उपचारासाठी सासवड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर रोहित शेलार वय 23 आणि वैष्णवी शेलार वय 18 या 9 दाम्पत्याचा संसार सुरू होण्यापूर्वीच 9 वधू वरांवर काळाने घाला गाठला. या 9 दाम्पत्यासह श्रावणी संदीप शेलार वय 17 या तरुणीचा देखील या अपघातात मृत्यू झालाय. द बेस्ट थिंग टीम पुणे.